खरं सांगतो की खरं सांगतो काही लोकांना फ्लेक्स लावायचा कुठल्याही प्रकारचा तो अधिकार नाहीये, तो त्यांना कुठल्याही प्रकारचा हे नाहीये, परंतु कुठेतरी फ्लेक्स लावायचे कुठेतरी अधिकार गाजवायचा हा आराखडा कधी मंजूर? तुम्ही माहितीच्या अधिकारात तुम्ही कुणी जर विचारलं आराखड्या पहिल्यांदा ही मीटिंग कधी झाली, त्याला कुठल्या ह्याच्यामध्ये मीटिंगला मंजुरी दिली गेली, प्रमा वगैरे ठीक आहे, प्रमा वगैरे ते भाग उशिरा तो विषय आहे, मंजुरा मुंबई मंत्रालय हे फिरत जातं, पण हे जे केलं की महाविकास आघाडीच्या कार्यकालामध्ये ह्या योजना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी तालुक्यामध्ये साधारणतः 750 कोटी आणि अजून अजून आपल्याला करायचंय, एवढं आपल्याला थांबायचं नाही, काही ठिकाणी वाढीव मागणी आहे, काही ठिकाणी पहिली योजना मंजूर केली ती अपुऱ्यात केलेली तिथं अजून आपल्याला वाढीव, आणि ह्या कामी गुलाबराव पाटील पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील आहेत, त्यांनी पण आपल्याला आश्वासन दिलं की मामा तुम्ही कुठल्या आणा की शेवटी कुठलाही वरचा मंत्री असू द्या त्या मंत्र्या दृष्टिकोनातून त्या तालुक्यातला आमदार हा कुठल्या पक्षापेक्षा तो आमदार मागतो लोकप्रतिनिधींना महत्वाचा असतो, आणि त्यांनी त्याप्रमाणे आपल्या सगळ्यांना सांगितलेलं आहे, त्यामुळं मला या कामी सगळ्यांना सांगायचं की आम्ही कुणी श्रेय कुणी आश्रयवाद घेऊ नये, हे महाविकास आघाडी असेल आणि युतीच्या काळात जे मी त्यांचा पण आभार मानतो, गुलाबराव पाटलांचा पण आभार मानतो, शेवटी जी माणसं काम करतात मदत करतात त्यांचं ऋण हे व्यक्त केलं पाहिजे, शेवटी तालुक्याचा आमदार म्हणून मी ऋण व्यक्त करतो, बबनराव कुठे गेले ऋण व्यक्त करतो ऐका, त्यामुळं बाबांनो हे असलं तालुक्यामध्ये येतं उठतं कुठेतरी फोटो फ्लेक्स लावून आणि फ्लेक्स लावून सारखं कुठंतरी सभा समारंभाला कुठंतरी फ्लेक्स लावून यांनी कुठं जनतेचं पोट भरत नसतं रे बाबांनो, जनतेला काय हवं असतं, जनतेला गावात पाणी स्वच्छ पाहिजेची, लाईटची सोय पाहिजेची, बाकीच्या सुविधा पाहिजे, शेवटी हीच जनतेची आपल्याकडून ग्रामीण भागाची अपेक्षा असते, कुठं फ्लेक्स नाही कुठंतरी सण सुन कुठंतरी नेत्यापुढं पुढं करून ह्या गोष्टी भागत नाहीत, मला आश्चर्य वाटतं इंदापूरच्या नगरपालिकेला सुद्धा मी नंतर वाचलं मला माहीत नव्हतं या कामी, मी पण चंद्रकांताला पालकमंत्री म्हणून पत्र देतो, आम्ही आमदार आहे शेवटी आमदारामधून होतोच असतो, पण मला वाटतं काल गारटकरांची मी बातमी वाचली, परंतु मंजूर कामं करण्यासाठी प्रयत्न आम्ही केले आणि उद्घाटन मात्र कुठेतरी चुकून कुठेतरी चुरून करणं हे बरोबर नाही, तर इंदापूरमध्ये जरी कुणी काय केलं असलं त्याचे उद्घाटन हे आम्ही करणारच, जे मंजूर केलं आणि शेवटी आमदार म्हणून शेवटी डिप्युटीच्या आमदाराला अधिकार असतो त्या अधिकारामध्ये केलं, आणि परंतु काय होतं की आमदार म्हणून आम्ही पत्र देतो कुठेतरी यादी घ्यायची वाचायची यादी आणि आम्ही मंजूर केलं म्हणून खाली पाठवायचं शाळेत म्हणजे फार भरणेवाडीची शाळा पण ह्यांनी मंजूर केली असं पण इतके पाहिजे, हे तालुक्याचे चाललेलं चुकीचं आहे, तुम्ही तुमचा निधी आणा तुम्ही तुमचं करा तुम्हाला तुम्ही लगला, पण दुसऱ्यांनी केलेल्या कामाचं श्रेय हे कुणीच तालुक्यात कुणी घेऊ नये, हे सुद्धा आजच्या आपल्या सगळ्यांच्या निमित्तानं मी सर्वांना त्यांना विनंती करतो.